हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत गाजराची खीर. सगळेजण गाजराचा हलवा बनवतातच, तसंच मी आज गाजराची खीर दाखवते. ह्याच्याकरता आपण मिडियम साईजचे 3 ते 4 गाजर किसून घेतले. स्वच्छ धुवून किसून घ्या. एक वाटी गाजर घेतले किसलेला, अर्धी वाटी साखर. साखर तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. ड्रायफ्रुट्स घेतले, बदाम आणि काजू बारीक चिरून घेतलेत. वेलची पूड घेतली आहे. त्याच्यानंतर चारोळी घेतली आहे आणि 2 चमचे तूप घेतले साजून. त्याच्यानंतर 1/2 लिटर दूध घेतलंय आणि 3 ते 4 चमचे घरची साय घेतली. आपण तूप टाकले, त्याच्याकरता मी हे गाजर टाकते. परतून घ्यायचे गाजर. स्लो गॅस ठेवलाय मी. आता मी फ्लेम वाढवते गॅसची. हे बघा, 5 ते 10 मिनिटं मी याला परतून घेतलंय. चांगलं गाजराचा रंग पण बदललाय. आपण याच्यात आता दूध घालूयात. रूम टेम्परेचर वरच दूध घेतलंय मी. खीर नक्की करून बघा, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल. खूप छान लागते ही खीर. आता याला उकळी येऊ देऊ. आपण गॅस फास्टच ठेवलाय मी. उकळी आली की आपण गॅस स्लो करूया. बघा, त्याला छान कळाली आहे. कलर पण चेंज झालाय. बघा किती छान केशरी कलर आलाय त्याला. आता आपण याच्यात साखर टाकूयात. जास्त आटवायची गरज नाही, कारण आपण त्याच्यात साय पण घालणार आहोत ना. साखर घालू. मिक्स करून त्याला परत आपण शिजत ठेवूयात. थोडं आटलं की नंतर आपण त्याच्यात साय घालूया. बघा, छान उकळी येते. थोडं अजून 5 ते 10 मिनिटं आपण त्याला उकळू देऊ, म्हणजे थोडं घट्ट पण होईल आणि गाजरचा कच्चेपणा पण निघून जाईल. तसं परतल्यावर गाजरचा कच्चेपणा निघून गेलेला आहे, पण आपण तुपावर छान परतून घेतलंय त्याला. थोड्या वेळाने आपण त्याच्यात साय घालू. गॅस आपण फुलच ठेवलाय. तर आपण गॅस स्लो करूयात. आपण थोडी साय घालूयात त्याच्यात. हे बघा फ्रेंड्स, आता खीर बऱ्यापैकी आटली आपली. त्याच्यात आपण ड्रायफ्रुट्स घालूयात. चारोळी, काजू आणि बदाम छान मिक्स करून घ्यायचे. लगेचच आपण याच्यात साय घालूया. सायच्या जागी तुम्ही कंडेन्स मिल्क पण वापरू शकता. जे अवेलेबल असेल ते दोन्हीने चांगलं लागेल. साय घातल्यावर आपण त्याला मंद आचेवर ठेवूयात. उकळी येऊ देऊ. बघा, छान उकळी आली आहे. साय पण एकजीव झाली आहे.
अजून थोडीशी खीर आटली का आपण याच्यात वेलची पूड घालूयात. खरंच ही खीर खूप छान होते, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा. छान मिक्स करूया, बघा किती घट्ट झाली आहे आणि रंग पण सुंदर दिसतोय. गाजर पण शिजले, आपण याच्यात वेलची पूड घालू, मिक्स करूया. एक उकळी आली की गॅस बंद करूया. बघा किती छान दिसते खीर. आता आपली खीर एकदम तयार आहे बघा, आणि गार झाल्यावर अजून घट्ट होणार आहे, त्यामुळे आता आपण इथेच गॅस ऑफ करूयात आणि खीर सर्व्ह करूयात. हे बघा फ्रेंड्स, खीर किती छान दिसते. आता ही मी सर्व्ह करायला रेडी केली आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि हा जो केशरी कलर आला आहे, ह्याच्यात मी कुठलाही कलर नाही घातलाय, पण गाजराचाच तो नॅचरल कलर आला आणि खूप छान दिसतो. नक्की नक्की ट्राय करा. बाय फ्रेंड्स.